म्हणजे कोकणीला एकत्रितपणे 10 कोटी आणि मराठीला 2 कोटी रुपये मिळतात। याचा अर्थ काय होतो? 5 पटीने जास्त महत्व कोकणीला दिलं गेल्यामुळे याच्या पुढे भवितव्य फक्त कोकणीला आहे, मराठीला नाही। सहभाषा म्हणून तुम्ही आमची जी फसवणूक केली त्या सहभाषा या कर्तृत्वाचा हा कारस्थानाचा भाग आहे असं मी म्हणतो की यापुढे सगळ्या मराठी प्रेमींनी आपली ओळख केवळ मराठी प्रेमी आहोत एवढे देऊन चालणार नाही, तर आपण मराठी वोट बँकेमध्ये मराठीचं भवितव्य आणि या देशाच्या राष्ट्रीयतेचं भवितव्य गोव्यापुरतं संपलेलं आहे असं तुम्ही माना। त्यामुळे गोव्यातली मराठी शिल्लक राहील अशा संभ्रमात आपण राहू नये असं मला वाटतं। ही वेळ आहे निर्णायक की नाव और नेव्हर, आता नाही तर कधी नाही। आणि म्हणून ही लढाई जी आहे ही सामान्य लढाई नाही, ही आरपारची लढाई आहे, ही निर्णायक लढाई आपण करणार आहोत। आणि ही मराठीची अंतिम लढाई यशस्वी लढाई असेल तेवढे मराठीचे वेगवेगळ्या फसवणुकीच्या मार्फत केलेले हे सगळं आता पुरे झालं। आता आम्ही भिक्षा नाही मागणार, आम्ही तुमच्याकडून आमचा हक्क हिसकावून घेणार आहोत। तर आपण मराठी वोट बँकेमध्ये आपलं रूपांतरण करूया।